रे बाबू, चाकरमान्यांविषयी तुका काय वाटता? चाकरमानी? अरे मुंबईकर. अच्छा, मुंबईकर मला खूप आवडतात. आमच्या आवाटात येतात ना बाबा काका आणि मीना काकी, ते कधी येतात त्यापेक्षा कधी जातात त्याची आम्ही वाट बघतो. किती आहे रे? कारण ते जाताना आवाटातल्या प्रत्येक पोराच्या हातात काय ना काहीतरी पैसे देऊन जातात. होय रे होय. नाही तर आमचं चुलतो एवढ्या वर्षात एक ढबू पैसो नाही दिला त्यांना. पण बाब्या काका पोरांच्या हातात पैसे ठेवता, त्याच्या चिलाचे जुने कपडे ठेवता, व्हिडिओ गेम देता आणि काय ता WWFचे पत्ते देता. आणि ह्या वर्षी बघ हे रात्री चमकणारं रेडियमचं घड्याळ दिलं माका. महिन्याभरात तुटली त्याची काच, पण दिला ना. काय त्याचा क्लायमेट चेंज झाला असत ना. माझा मत वेगळा हा. काय रे, तुझा मत वेगळा किती आहे रे? मी जातोय ना दरवर्षी मे महिन्यात माझ्या चुलत्याकडे वसई नाला सोपारा. मी ते का म्हणतोय जरा मुंबई देखव, तर म्हणतं हीच मुंबई. असा कधी असता काय हीच मुंबई? काय नाही, फक्त गर्दी असता, बाकी सगळं आपल्यासारखाच आता. म्हणून तर घराकडे येईल गुगल केलंय, मग माका कळला ती नाही मुंबई, खाली आहे एकदम. चर्चगेट, दादर नाही म्हणत त्याने एक सिद्धिविनायक दाखवल्यान, पण अजून दाखवू नको काय मरीन ड्राईव्ह तुमचा काय ता पब काय काय तुमचा तर म्हणता आम्हीच फिरलो नाही. मग कसले तुम्ही मुंबईकर, तुम्हीच फिरलात नाही तर रे बाबन्या, काय तुका काय वाटतं चाकरमान्यांविषयी? अरे कसले ते चाकरमानी, एक टुर्नामेंट खेळूक लावा आमच्या बरोबर, अशी पिसा काढून आम्ही त्यांची. आणि त्यांची नाटकं बघलो, कसली त्यांची नाटकं, त्यापेक्षा आमचे दशावतारी एक नंबर. आणि त्यांचं कसलं तर DJ, त्यापेक्षा आमची भजना बघा एक नंबर. आणि काय ते त्यांचे हिरो, त्यापेक्षा आमचे कोकणी ब्लॉगर एक नंबर, 101. आणि काय रे तुम्ही ते मुंबईत राहता 10x10च्या कुराड्यात, त्यापेक्षा गावात बघा जागाच जागा. पण तुम्ही जागा ऐकलास मा? पण गाव अजून आमचंच आहे ना. आऊट झालो, थांब मी येतोय. येतोय, थांब, कोणाक देऊ नको बॅटिंग. हो दादा, काय तुमका काय वाटतं मुंबईकरांविषयी? मुंबईकरांबद्दल मत? ओ सांभाळा, ओ हसतास किती? अहो हसू नाही तर काय, अहो मी स्वतः एक मुंबईकर आहे. बरा. अहो तुम्हाला सांगतो, 90च्या दशकापर्यंत चाकरमान्यांना जो मान सन्मान मिळायचा ना, तो काही आता मिळत नाही. अहो आता काळ बदलला, काळाबरोबर गावात पैसा आला. तुम्हाला सांगतो, मी पूर्वी एक छोटा कॅमेराचा मोबाईल घेऊन यायचो, त्यात फोटो काढण्यासाठी अशी आवाटात सगळी मुलं गोळा व्हायची. पण आता 200 मेगापिक्सल घेऊन आलोय, पण साधं कुत्रं थांबत नाही हो. मगापासून त्या कुत्र्याला सांगतोय जरा थांब, ऐकतच नाही. काय आता गावागावात प्रत्येकाकडे मोबाईल आलेले आहेत. नाही, रेंज अजून आली नाहीये, पण मोबाईल आलेले आहेत. म्हणून 90च्या दशकापर्यंत जे आम्हाला मिळायचं ते आता मिळत नाहीये. बाकी फोटोचं असू द्या. थांब रे कुत्र्या. ये हात धर माझो. हो येतोय. ह्यो गे हात. बाबांनो, तुमका मुंबई आणि मुंबईकरांविषयी काय वाटतं? मुंबई एक नंबर हा, पण लोकांका भूल घालता. आता माझं झिल बघ ना, मुंबईत गेलो तर थंयच राहलो. काय सांगतास? येऊचा नाव नाही काढणार. अरे रे, मनी ऑर्डर धाडता, पण पैसे काय कामाचे, माणसा महत्वाची. आता चतुर्थीचा सण गेलो, त्या सणात कोणच नाही घरात. आवाटातल्या 2-4 लोकांका घेऊन सण साजरो केलंय, पण हे कोणाक सांगतलंय? आवाटातल्या अर्ध्या घरात हीच परिस्थिती. होय. मग मुंबई मस्त धर. मी पण एकदा गेलोय मुंबईत. काय सांगतास? पण माका काय एवढा जमलं नाही.